नमस्कार. आज चुलीवरती बनवते मस्त झणझणीत आणि तर्रीदार असा चवदार असा गावरान चिकनचा रस्सा आणि भाकरी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा. 3 किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये हळद टाकली आहे 3-4 चमचे आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतरनं धनेपूड टाकून घेतली आहे जवळजवळ 50 ग्रॅम. त्यानंतरनं 5-7 लसणाच्या कांड्या, त्यानंतरनं आलं आणि कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्यायची. हे सगळं वाटून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला चिकनला छान चोळून घ्यायचं. चिकनला छान चोळून झालं की 10-15 मिनटं ठेवा. त्यानंतरनं चुलीवरती पातेलं ठेवायचं. पातेल्यामध्ये तेल टाकायचं. तेल छान तापलं की मग आपण जे चिकन तयार करून घेतलेलं ते चिकन यामध्ये टाकून द्यायचं. छान चिकनला परतून घ्यायचं. त्यानंतरनं चिकनवरती म्हणजे पातेल्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि त्या झाकणामध्ये पाणी टाकायचं. अशा पद्धतीनं वाफेवरतीच आपल्याला 5 मिनटं चिकन शिजवायचं. त्यानंतरनं पाणी गरम होतं आणि मग ते पाणी आपल्याला या चिकनमध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीनं चिकन जर शिजवलं तर चिकनला अतिशय उत्कृष्ट अशी टेस्ट येते. नक्की ट्राय करा. आता चिकन शिजतंय, त्याला एक 15-20 मिनटं लागू शकतात. त्यामुळं आता मी सगळ्या भाकरी तयार करून घेते. भाकरी इथं मी थंडी असल्यामुळं बाजरीच्याच करत आहे. तुम्हाला ज्या कोणत्या भाकरी आवडत असतील त्या भाकरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, अशा पद्धतीनं चिकन नक्की ट्राय करा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमीप्रमाणेच आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. त्यानंतरनं चुलीवरती जो तवा तापत असतो त्यावरती भाकरी टाकायची आहे. परंतु टाकताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, कारण चुलीवरती जर भाकरी करत असू तर हात भाजण्याची खूप दाटसर शक्यता असते बरं का. त्यामुळेच तर म्हणतात ना, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. पण ह्या खरपूस अशा चुलीवरच्या भाकरीची टेस्ट अप्रतिम लागते. टेस्टसोबतच ते म्हणतात ना, चुलीवरच्या भाकरीचा जो सुवास येतो, जो सुवास दरवळतो, तोही एक अनोखाच असतो. त्यामुळंच तर चुलीवरच्या जेवणाला तोड नाही बरं का मंडळी. अशा पद्धतीनं मस्त अशी खरपूस निखाऱ्यावरती आपल्याला भाकरी भाजून घ्यायची. अशा पद्धतीनं सगळ्या भाकरी मी तयार करून घेते. सोबतीला भातही आहे. आणि आता भाकरी होत आहेत तर आपण लगेचच चिकनला फोडणी द्यायला तयारी करूया. त्यासाठी मी वाटण वाटून घेतलं आहे. आता ते मी दाखवत नाही. तेव्हा त्याच पातेल्यामध्ये पुन्हा तेल टाकलं. त्यानंतरनं तेलामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं. हे वाटण मी बरेच गोष्टी एकत्र करून भाजून केलेलं आहे. तर त्यासाठी आलं, लसूण, कांदा, सुकं खोबरं, मुठभर कोथिंबीर, पांढरे तीळ, धने, खसखस आणि 3 चमचे बेसन पीठ हे सगळं मस्त भाजून घेतलं आहे मंद गॅसवरती. त्यानंतरनं याचं वाटण तयार करून घेतलं. वाटण मात्र मी मिक्सरलाच केलं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर पाट्यावरती वाटण करा, म्हणजे टेस्ट अजूनच मस्त येईल. आता हे वाटण छान भाजून घेतलेलंच आहे, तरीही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, चिकन मसाला, बेडगी मिरची पावडर, धने जिरे पूड, हळद आणि अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जे की आपण चिकन शिजतानाही घातलेलं होतं. आता हे सगळं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. चिकन जास्त आहे त्यामुळं मसालाही जास्त आहे, त्यामुळं परतायला थोडासा वेळ लागतो. 5-10 मिनटं परतल्यानंतरनं शिजवून घेतलेलं सगळं चिकन आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता पुन्हा लगेच पाणी न टाकता चिकनला सगळा मसाला कोटिंग होऊ द्यात. छान 5 मिनटं असंच शिजू द्यात. त्यानंतरनं चिकनमध्ये आपल्याला जे पाणी टाकायचं ते पाणीही आपल्याला कोमट करून घ्यायचं. थंड पाणी टाकलं तर चिकनची टेस्ट थोडीशी कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं छान गरम किंवा कोमट असं पाणी आता आपल्याला चिकनमध्ये टाकून द्यायचं आहे. त्या अगोदर मी चिकनमध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकत आहे, कारण कोथिंबीरची टेस्ट अगदी मस्त येते. शिजताना तर टाकली आहे, पण पुन्हा अशी वरनं टाकली की दिसायलाही मस्त दिसते आणि खायलाही चमचमीत लागतं बरं का.
मगाशी सांगितल्याप्रमाणे कोमट पाणी मी आता चिकनमध्ये टाकलं आहे. तुम्हाला जितका रस्सा दाटसर हवा आहे तितकं पाणी कमी टाका. रस्सा पातळ हवा असेल तर पाणी वाढवू शकता. त्यानुसार मिठाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करा. आता सगळं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि अगदी 10 ते 15 मिनटं आपल्याला चिकन छान असं रटरट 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 उकळून द्यायचं आहे मंडळी. चिकनचा रस्सा जितका उकळेल तितका त्या रस्स्यामध्ये चिकनचा अर्क उतरेल. आळणी पाणी जर बाजूला काढून ठेवलेलं असेल तर चिकनच्या रस्स्याची मजा थोडीशी कमी होऊ शकते. त्यामुळं सगळं आळणी पाणी न काढता निम्मं काढा आणि निम्मं या रस्स्यामध्ये टाका, म्हणजे चिकनचा रस्सा अप्रतिम लागतो. अशा पद्धतीनं मी बनवलेला आहे चिकनचा मस्त झणझणीत तर्रेदार असा रस्सा आणि सोबत भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सोबतच अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप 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 धन्यवाद.